नमस्कार मित्रांनो, पाटील किचनमध्ये आज आपण उपवासाचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत। हे लाडू अतिशय खुशखुशीत आणि लाडू खाताना क्रंचीनेसपणा जाणवतो, त्यामुळे चवीला हे चविष्ट होतात। आणि हे लाडू आपण फक्त 4 साहित्यामध्ये बनवले आहेत, त्यामुळे जराही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। येथे आपल्याला 1 कप साबुदाणा घ्यायचा आहे। हा साबुदाणा मी कपड्याने पुसून घेतला आहे, कारण काही पावडर वगैरे असेल तर ती निघून जाईल। तर हा आपल्याला कमी गॅसवरती सतत हलवत भाजून घ्यायचा आहे। ह्याचा थोडासा रंग बदलला पाहिजे। तर इथे साबुदाण्याचा रंगही बदलला आहे आणि यातील एखादा साबुदाणा दाताखाली चावून बघायचा आहे। मस्त असा कुरकुरीत लागला पाहिजे, म्हणजे साबुदाणा आपला भाजून झालेला आहे। आता हे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे। आता त्याच कढईमध्ये मी 1 कप शेंगदाणे घेतले आहेत। हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। शेंगदाणे आपल्याला खमंग कुरकुरीत भाजायचे आहेत। शेंगदाणे मस्त भाजून झाले आहेत। शेंगदाण्याचे सालही निघाले आहे, यावरून समजायचं शेंगदाणे भाजून झाले आहेत। हे पण आपण ताटात काढायचं आहे। पुन्हा आपण ह्याच कढईमध्ये 1 कप सुके खोबरे भाजायचे आहेत। हे खोबरे हलक्या बदामी रंगावर कुरकुरीत भाजायचे आहे। हे सुद्धा भाजून झालं आहे। आता आपण हे ताटात काढून घ्यायचं आहे। तर हे सर्व साहित्य भाजून झालं आहे। आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे। थंड झाले की इथे मी शेंगदाण्याची थोडीशी सालं काढून घेणार आहे। आता हे सर्व साहित्य थंड झालं आहे। आता आपल्याला साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक पीठ करून घ्यायचं आहे। तर हे बघा, साबुदाण्याचं पीठ मस्त असं बारीक झालं आहे। आता आपल्याला हे आणखी चविष्ट बनवण्यासाठी आपल्याला हे पीठ तुपावरती भाजून घ्यायचं आहे। त्याकरता कढईमध्ये पाव कप तूप गरम करायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे। इथे तुम्हाला तुपाचे प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता। आता आपल्याला हे पीठ आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे। अगदी कमी गॅसवर सतत हलवत रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे। इथे तुम्ही पाहू शकता, मस्त खमंग भाजला आहे आणि रंगही बदलला आहे। आता मी गॅस बंद केला आहे। आता आपल्याला हे पीठ ताटात काढून पसरून थंड करून घेणार आहोत। आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत। शेंगदाण्याची सालं मी थोडीशी काढून घेतली आहे, कारण शेंगदाण्याच्या सालामध्ये पोषक घटक असतात। तर मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे। आता आपण ही शेंगदाण्याची पावडर साबुदाण्याच्या पिठामध्ये टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे। आणि त्याचबरोबर सुके खोबरे मिक्सरला न फिरवता आपण असंच मिक्स करून घेणार आहोत, कारण आपण हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये फिरून घेणारच आहोत। आता ह्यामध्ये 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतला आहे, तो देखील मिक्स करायचा आहे। गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये घालून थोडंसं फिरून घेणार आहोत, कारण गूळ व्यवस्थित मिक्स होईल आणि ह्याला मिश्रणाला थोडंसं ओलसरपणा येईल। आता हे मिश्रण ताटामध्ये काढायचं आहे। ते मी सर्व मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे। इथे आपले मिश्रण तयार झालं आहे। आता आपल्याला ह्याचे लाडू बांधायचे आहेत।
तर हातात थोडासा लाडू बांधला गेला की ह्यावरती मी इथे गार्निशिंगसाठी बदामाचे काप लावत आहे. इथे तुम्ही कुठचेही काजूचे किंवा पिस्ताचे काप लावू शकता, हे ऑप्शनल आहे. आता हा लाडू गोल गोल फिरून थोडंसं तूप सुटेल आणि आपल्या लाडूला थोडीशी शायनिंग येईल. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व लाडू तयार करून घेत आहे. तर इथे आपले सर्व लाडू तयार झाले आहेत. 14 ते 15 मध्यम आकाराचे लाडू तयार केले आहेत. तर इथे आपले उपवासाचे पौष्टिक आणि चविष्ट होणारे लाडू तयार झाले आहेत. हे अतिशय खुशखुशीत झाले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. तर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.